मित्रो नमस्कार, मी विजय लासुरे, VM न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज सातारा जिल्ह्यात, ज्या सातारा जिल्ह्याचा उगम ज्यांनी केला त्या छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळाजवळ आपण भेट देणार आहोत. निमित्त आहे छत्रपती शाहू महाराजांच्या पुण्यतिथीचं. ज्या साताऱ्यामध्ये त्यांनी औरंगजेबाच्या तावडीमध्ये अनेक वर्ष राहिल्यानंतर तिथून सुटका झाल्यानंतर ते साताऱ्यात आले आणि ह्याकडे राजधानी स्थापन केली, त्या छत्रपतींच्या शाहूंच्या समाधी स्थळ किती दुर्लक्षित आहे, काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर चला माझ्याबरोबर आपण जाऊया छत्रपतींच्या शाहू महाराजांच्या समाधीस्थळाला वंदन करायला, त्यांना अभिवादन करायला आणि त्यांच्या संदर्भातच अनेक गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तिथे काही मंडळी असतील त्यांच्याशी आपण गोपाळ गोष्टी करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत शाहू महाराजांचा इतिहास. तर चला तर मग पाहावं. Thank you.
आपण आत्ता आलो आहोत छत्रपती शाहू महाराजांच्या समाधी स्थळावर, जी आहे साताऱ्यातल्या संगम माहुली या नदीच्या किनारी. निसर्गरम्य वातावरण शेजारी आपण नदी पाहू शकता आणि या नदीच्याच काठावरती ही समाधी स्थळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू आणि छत्रपती संभाजी महाराजांचे चिरंजीव छत्रपती शाहू महाराज. खरं तर स्वराज्याचा सर्वात मोठा विस्तार छत्रपती शाहू महाराज पहिले यांच्या कारकिर्दीत झाला. सातारा त्या काळी राजकारणाचे सत्तास्थान व केंद्रस्थान ठरले. मध्य भारत, उत्तर भारत, गुजरात आणि माळवा इथपर्यंत मराठा साम्राज्याचा विस्तार शाहू महाराज छत्रपती यांनी केला. बुद्धिमान, तडफदार, राजकारण धुरंधर असे व्यक्तिमत्व. त्यांचा मृत्यू 15 डिसेंबर 1749 या दिवशी झाला आणि तोच आजचा हा 15 डिसेंबर. खरं तर हे समाधीस्थळ दुर्लक्षित होतं, पूर्ण नदीपात्रात डुंबलेलं होतं, याच्यावर वाळूचे थर होते. मात्र शिवभक्तांनी अथक प्रयत्नातनं हे समाधीस्थळ शोधून काढलं आणि आज आपण जे बघताय हे त्याचंच एक रूप आहे. अजूनही ह्याच्यात काम होणं अपेक्षित आहे, ह्याला छत्र येणं गरजेचं आहे. आपण हा परिसर बघतोय, ह्या परिसरामध्ये अनेक नागरिक असतात जे कपडे धुवायला येतात किंवा येतात, काही पर्यटक येतात त्या ठिकाणी आणि मात्र त्यांना हा इतिहास माहीत नसल्यामुळे इथे त्या पद्धतीचं दिसत नाही. आज आपण काही छत्रपतींचे आपण ज्यांना भक्त म्हणू ते निष्ठा राखणारे आजही सातारा जिल्ह्यात आहेत, कारण ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. त्यामुळे आपण अशा सर्वांशीच मनमोकळ्या गप्पा मारणार होतो आणि जाणून घेणार आहोत छत्रपतींच्या ह्या समाधीस्थळाबद्दल आणि त्यांच्या एकंदर भूमिकेबद्दल. सुगंध भाग आमचा VM न्यूज मराठी चॅनल. आपण पाहिलं इथे छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळावरती वंदन करण्यात आलेलं आहे, त्यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहण्यात आलेली आहे, नमन करण्यात आलेलं आहे. माझ्याबरोबर इथे आपण बघू शकता की सगळे शिवभक्त आहेत आणि आपण लेवे आहेत. लेवेसाहेबांशी सातारा नगरपालिकेचे नगरसेवक आणि सभापती आहेत, त्यांच्याशी जाणू. आज छत्रपती शाहू महाराजांचे पुण्यतिथी, मी आज या समाधीस्थळी आलो, त्यांना अभिवादन केलं आणि ज्यांनी सातारा शहराची जी म्हणजे शहराची जी स्थापना केली त्यांना मी आज इथे येऊन अभिवादन केलं एवढं बोलतो. निश्चित इथे येऊन अभिवादन केलेलं आहे इथे. आणखीन आमच्याकडे आपण काय सांगाल या समाधीस्थळाबद्दल? आज छत्रपती थोरले शाहू महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त आम्ही सातारकर त्यांना एक आदरांजली व्हायला इथं उपस्थित आहोत. खरं तर छत्रपती शाहू महाराज म्हणजे सातारा शहराच्या संस्थापकांबरोबरच संपूर्ण एक तृतीयांश हिंदुस्थानवर अधिराज्य गाजवणारा एक महान राजा म्हणून त्यांची ओळख आहे. साधारणतः 1707 साली त्यांची कारकिर्द सुरू झाली. 17-18 वर्ष ते औरंगजेबाच्या कैदेत होते. तिथून सुटू आल्यानंतर विखुरलेल्या आणि दुभंगलेल्या मराठा साम्राज्याला त्यांनी पुन्हा एकत्र केलं, पुन्हा त्याची इमारत चढवली आणि जवळजवळ 42 वर्ष या खंडप्राय हिंदुस्थानवर त्यांनी आपलं राज्य चालवलं. अशा ह्या महान राजाला आम्ही आज सर्व सातारकर एक विनम्र आदरांजली वाहतो आणि मी सर्व सातारकरांना विनंती करतो की त्यांनी तरी कधीही वेळ मिळाला तर या माहुलीच्या प्रीतीसंगमावर यावं आणि या महान राजाला आदरांजली व्हावी व आपली कृतज्ञता व्यक्त करावी, एवढंच मी बोलतो. अगदी या महान राजाला आदरांजली वाहिलेली आहे आणि इथे आपण काय सांगाल या संदर्भात? छत्रपती शाहू थोरले यांनी सातारा नगरी जिथे असं अजिंक्यतारा आणि गडकाळी सोडून काही नव्हतं, तिथं सातारा शहराची वसाहत निर्माण केली, पेटा निर्माण केल्या, राज्याची मराठा साम्राज्याची घडी बसवली आणि ज्यांनी अटकेपार झेंडे लावले, प्रथम राष्ट्रप्रधान मंडळ पुन्हा शिवाजी महाराजांनंतर पुन्हा त्यांनी स्थापन केलं, पेशवे नेमले आणि पेशव्यांच्या माध्यमातून त्यांनी कारभार केला.
असा एकमेव राजा आहे की ज्यानं छत्रपतींच्या नंतर एकमेव राजा आहे की ज्यानं राज्याची विस्कळीत झालेली सगळी घडी बसवली आणि गुजरात ते अटकेपार मराठा साम्राज्याचा झेंडा फडकवला. एवढंच बोलतो मी आणि माझी शब्द संप. निश्चित शूरवीर आपण छत्रपती शाहू महाराज म्हणतो, यांचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर निश्चित सादिक भाईंकडे आल्याशिवाय अत्यंत नाही. सादिक भाई खरं तर इतिहासाचे गाडे अभ्यासक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणूया. सादिक भाई काय इतिहास सांगाल या संदर्भात? आज सर्वप्रथम मी मराठा साम्राज्याचे सम्राट छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो. सम्राट ह्यासाठी म्हणलो कारण की संपूर्ण भारतातील एक तृतीयांश भागावर छत्रपती शाहू महाराजांनी अधिराज्य गाजवले. एक महाराज म्हणून फार मोठी कारकीर्द, तब्बल 42 वर्ष महाराज म्हणून छत्रपती शाहू महाराजांची कारकीर्द भारतभूमीवर राहिलेली आहे. शाहू महाराजांचा दसका भारतातील स्वराज्याचे विरोधक होते त्यांना पण होता, त्याचबरोबर परकी आलेले पोर्तुगीज वगैरे ह्या लोकांनासुद्धा शाहू महाराजांचा फार मोठ्या प्रमाणात दसका घेतला होता आणि त्यांच्या लेखनामध्ये हा भाग आढळून येतो. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास तुम्हा आम्हा महाराष्ट्रीयन जनतेला, आपण स्वतःला शिवभक्त शिवप्रेमी म्हणतो, या लोकांनी कधीही शाहू महाराजांचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. शाहू महाराजांच्या इतिहासाबाबतीत जर गेलं तर आपण पेशव्यांच्या पुरतं मर्यादित ठेवतो. आत्ता बी आपल्या बोलण्यामध्ये आलं की अष्टप्रधान मंडळ नेमलं त्यात पेशव्यांचं राज्य होतं, पण शाहू महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये पेशव्यांच्या सारखेच दाभाडे, गायकवाड, भोसले दादांना अतिशय अभ्यासही चांगला त्या बाबतीत, असे अजूनही शूरवीर सरदार होते. त्यांनीसुद्धा वेगवेगळ्या स्वाऱ्या करून भारतातील काही भाग जिंकला आणि महाराष्ट्राच्या बाहेर असणारे बरेचसे जे राजे होते छोटे छोटे प्रादेशिक, त्या राजांनी वेळोवेळी शाहू महाराजांच्याकडून मदत घेतलेली आहे असं ठराविक लिखाणामध्ये आहे. आणि हा लिखाण आणि शाहू महाराजांचा इतिहास दुर्दैवानं आपल्यापासून लपला किंवा आपण त्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, परंतु आज आम्ही जेवढे शिवप्रेमी इथं उपस्थित आहोत, अण्णा आहेत, अजय दादा आहेत, पाटेकर साहेब आहेत, प्रवीण आहिरे आहेत, चतुर मेहरबान आहेत, आम्ही आज पुण्यतिथीनिमित्त एक वचन देऊ इच्छितो की आवाहन करू इच्छितो की येणारी शाहू महाराजांची जी पुण्यतिथी आहे छत्रपती महाराजांची आणि जयंती आहे, ही जयंतीला मोठं व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही करू. त्याचबरोबर आता समाधीस्थळसुद्धा जे शाहू महाराजांचं आहे हे सुद्धा दुर्लक्षित होतं. आज ज्या पद्धतीनं एका सम्राटाचं समाधीस्थळ असलं पाहिजे असं निश्चितच समाधीस्थळ शाहू महाराजांचं नाही. ह्या बाबतीत सुद्धा ह्या समाधीस्थळाची सुद्धा काय देखभाल किंवा ह्याच्यामध्ये काय जीर्णोद्धार स्वरूपाचं करता येईल कायद्याचे निकष बसवून, त्या संदर्भात सुद्धा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. हे सर्व प्रयत्न करत असताना छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळाचं असू दे, पुण्यतिथी साजरे करणे असू दे किंवा जयंतीला व्यापक स्वरूप देणं, ह्या संदर्भात काय कायदेशीर बाबीचा पाठपुरावा करा असल्यास आम्ही छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांची सहकार्य घेऊन ह्या जयंतीला, पुण्यतिथीला, समाधीला व्यापक स्वरूप देऊन छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास महाराष्ट्रभर आणि संपूर्ण भारतभर कसा पोहोचेल या बाबतीत आम्ही सर्वजण मंडळी एक कार्यक्रम निश्चितपणे राबू अशी एक शाहू महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आवाहन करतो. आणि खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा इतिहास, शाहू महाराजांचं कर्तृत्व जोपर्यंत महाराष्ट्रीयन तमाम जनतेत गावखेड्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही सर्व इथं उपस्थित मंडळी शांत बसणार नाही एवढं आवाहन करतो. खरं तर ही शोकांतिका आहे की छत्रपती शाहू महाराजांचं स्मारक हे इकडच्या कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्नाने शोधून काढलं, मात्र तिथे लोक नतमस्तक व्हायला येत नाही. मला खरं तर सांगा की हा एक खूप मोठं चॅलेंजिंग होतं, समाधीस्थळ कुठे आहे हेसुद्धा माहीत नव्हतं, पण इथे आहे एवढंच माहिती होतं आणि त्यातनंसुद्धा मग खूप अथक प्रयत्नानं तुम्ही ते शोधून काढलं आणि त्याच्यानंतर लोकांना माहिती झालं. काय सांगणार या संदर्भात? सगळ्यात पहिल्यांदा मी एक तुम्हाला क्लिअर करू इच्छितो की हे समाधीस्थळ शोधून वगैरे काढलेलं नाही, हे समाधीस्थळ पूर्वापारपासून लोकांना ठाऊक आहे, फक्त याची अवस्था दुरावस्था हे फक्त दुर्लक्षामुळे झालेली आहे. आज सातारा नगर परिषद म्हणा किंवा माहुली ग्रामपंचायत म्हणा किंवा पुरातत्व विभाग म्हणा, खरं तर ही समाधी पुरातत्व विभागाकडे नोटेड असायला हवी होती, परंतु ती देखील समाधी, ही समाधी देखील आता पुरातत्व विभागाकडे नोटेड नाही आहे. आज आपण अनेक नवीन कवी, नवीन समाजसुधारक, नवीन लेखक यांची मोठमोठी स्मारकं पाहत असतो, परंतु ज्या राजानं 42 वर्ष ह्या हिंदुस्थानवर राज्य केलेलं आहे त्या समाधीची अवस्था तुम्ही स्वतः आता पाहिलेलीच आहे. खरं तर ह्याच्यासाठी सातारकरांनी झटायला हवं, सातारकरांनी पुढे यायला हवं, सातारकरांनी ह्या
समाधीच्या जीर्णोद्धारासाठी हातभार लावायला हवा किंवा पुढाकार घ्यायला हवा, तरच ही गोष्ट होऊ शकते. पुणेकर मंडळी येऊ शकत नाहीत, मुंबईकर मंडळी येऊ शकत नाही, किंवा महाराष्ट्रातली इतर मंडळी येऊन ह्या समाधीला त्याचा जीर्णोद्धार करू शकत नाही. तर हा सर्व सातारकरांना एकत्र येऊन करण्याचा कार्यक्रम आहे. तो जर व्यवस्थितरित्या पार पडला तर हे स्मारक भव्य दिव्य होईल किंवा ही समाधी देखील भव्य दिव्य होईल असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. अण्णा मला सांगाल की नगरपालिकेतर्फे म्हणजे ही आपण बघतोय समाधीची अवस्था बघतोय, नगरपालिकेतर्फे काय करताय? आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आता मला कळालं त्यामुळे मी आता ताबडतोब ह्याबाबत माझं पत्र लिहून त्याच्यावर कारवाई करण्याची सूचना. आणि मला दुसऱ्या कामाला बीएम न्यूज चॅनलतर्फे आम्ही तुम्हाला विनंती करू की खरं तर हा महोत्सव साताऱ्यामध्ये अशा पुण्यतिथीसारखे समारंभ व्हायला पाहिजे, लोकांपर्यंत शाहू महाराज पोहोचले पाहिजे या दृष्टीने सुद्धा काहीतरी. नाही, याबाबत आम्ही नगरपालिकेत आता मी गेल्या पत्र देणार आहे आणि ह्या समाधीचं म्हणजे छत्रपती शाहू महाराज थोरले यांची जी ह्यांना हे करायची असती ती आमच्या नगरपालिकेच्या वतीनं केली पाहिजे, हां, आदरांजली वाहिली पाहिजे एवढं मी आज गवाही देतो. निश्चित छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळावरती घुमटही येईल आणि लोक पुण्यतिथी साजरी करतील, त्यांना आदरांजली वाहतील. मात्र यासाठी ह्या सगळ्यांचे प्रयत्न बरोबरच तुमचे आमचे प्रयत्न फार महत्त्वाचे आहेत. आपण हिंदू म्हणून जगतोय, एक महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या राजधानीमध्ये आपण राहतोय आणि ह्या राजधानीमध्ये छत्रपतींना वंदन करणं हा आपलं खरं तर कर्तव्य आहे. आणि मी सगळ्या सातारकरांना आवाहन करीन की माहुलीच्या या घाटावरती छत्रपती शाहू महाराजांची समाधीस्थळ आहे आणि या समाधीस्थळावरती एकदा तरी भेट द्यावी आणि जसं जमेल तशी समाधीला मदत करावी आणि ही समाधी भव्य दिव्य होईल यासाठी काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. विजय लासुरे, प्रकाश बापटसह संगम माहुली, सातारा. Thank you.